असेल. He will be laughing. He will be waiting for you. उद्या काम करणार नाही. My mother won't be coming to the class. नमस्कार मंडळी, मी शीतल. वेलकम बॅक टू अवर चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले फ्युचर कंटिन्युअस टेन्स. या आधी सुद्धा आपण टेन्स वरती व्हिडिओ बनवलेला होता. त्याच्यामध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, पास्ट कंटिन्युअस टेन्स आधी बघितलाय. आता आज आपण बघणार आहोत फ्युचर कंटिन्युअस टेन्स. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून तुम्हाला जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आपण काय करतो, फक्त व्हिडिओ बघतो आणि सोडून देतो आणि मग आपणच बोलत असतो की आपल्याला इंग्लिश येत नाही आहे किंवा मला टेन्स येत नाही किंवा मला ग्रामर येत नाही वगैरे वगैरे. तर मित्रांनो, सांगायचं हेच आहे की जितका जास्त तुम्ही सराव करणार तितका लवकर तुम्ही शिकणार, तितकं लवकर तुम्ही इंग्लिश बोलायला शिकणार. सो ऑल राईट, यू हॅव टू कीप प्रॅक्टिसिंग. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत चालू भविष्यकाळ म्हणजे काय, त्याची रचना कशी केली जाते, म्हणजे त्याचा फॉर्म्युला काय आहे, त्याचं मराठीचं इंग्लिश वाक्य कसं केलं जातं आणि त्याचप्रमाणे चालू भविष्यकाळ कोणत्या प्रकारे वापरला जातो, कुठे कुठे वापरला जातो ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला फ्युचर कंटिन्युअस टेन्स हा पूर्णपणे कळेल, तुमचे काही डाऊट्स वगैरे काही राहणार नाहीत. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला माहितच आहे, क्रियेच्या वेळेनुसार काळ मुख्य 3 भागात विभागले गेले आहेत आणि त्या 3 भागांचेच वेगवेगळ्या 4 प्रकारांमध्ये विभाजन केले गेले. मुख्य 3 भाग म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तर या 3 भागांचे प्रत्येकी 4 भागांमध्ये विभाजन केले गेले आहेत. तर मित्रांनो, या 4 भागांपैकीच आपण सिंपल टेन्स, कंटिन्युअस टेन्स आता बघत आहोत. सिंपल टेन्स आपण आधी पाहिलेला आहे, जसे की प्रेझेंट सिंपल टेन्स, सिंपल पास्ट टेन्स आणि सिंपल फ्युचर टेन्स. आणि कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण आधी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, पास्ट कंटिन्युअस टेन्स इथपर्यंत आपण आधी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि बघितलेले आहे. तर मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ. तर मंडळी, फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे भविष्यात एखाद्या वेळेवर क्रिया सुरू असेल असे दर्शवण्यासाठी, तसेच क्रिया सुरू असेल याची शक्यता दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो, हा काळ ओळखायचा कसा, तर अगदी सोपा आहे. वाक्याच्या शेवटी त असेल म्हणजे क्रियापदाच्या शेवटी त आणि नंतर असेल, असाल, असेन, असणार असे शब्द असतील म्हणजे समजायचं की हा चालू भविष्य काळ आहे. तर या काळाची रचना कशी करायची, फॉर्म्युला काय आहे, तर फॉर्म्युला आहे कर्ता प्लस विल बी प्लस क्रियापदाला आयएनजी रूप प्लस ऑब्जेक्ट म्हणजे इतर वाक्य. सो आय होप इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झाला असेल. तर अजून एकदा मी फॉर्म्युला रिपीट करते. सब्जेक्ट प्लस विल बी प्लस वर्बला आयएनजी प्लस ऑब्जेक्ट. फॉर एक्झाम्पल, ही विल बी कमिंग. तर या वाक्यामध्ये ही कर्ता आहे, सब्जेक्ट आहे, विल बी लावायचा आहे सब्जेक्ट नंतर आणि कम हे वर्ब आहे, त्याला आपण आयएनजी रूप लावून कमिंग असं हे वाक्य आपण ह्या फॉर्म्युल्याप्रमाणे बनवलेलं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा वेगवेगळे वाक्यांचा सराव करायचा आहे, वेगवेगळे वाक्य या फॉर्म्युल्याप्रमाणे बनवायचे आहेत म्हणजे जेणेकरून तुम्हाला हा काळ क्लिअर होईल. तर तसेच हा काळ होकारार्थी वाक्यांमध्ये कसा यूज करायचा, नकारार्थी वाक्यांमध्ये कसा यूज करायचा, प्रश्नार्थी वाक्यांमध्ये कसा यूज करायचा ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो भविष्यकाळ म्हणजे काय, त्याचा फॉर्म्युला काय आणि त्याची ओळख काय. तर आता आपण अजून जास्त आपला सराव व्हावा यासाठी आपण अजून एक्झाम्पल्स बघणार आहोत. एक्झाम्पल्स मध्ये आपण या काळाची होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य आणि प्रश्नार्थक वाक्य सुद्धा कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, ही वाक्य हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत आता सुवानी सोबत. चला तर मग सुरुवात करूया. तो अभ्यास करत असेल. He will be studying. तो जात असेल. He will be going. तो हसत असेल. He will be laughing. तो टीव्ही पाहत असेल. He will be watching TV. मी त्याला उद्या भेटेन. I will be meeting him tomorrow. तो तुझी वाट पाहत असेल. He will be waiting for you. तुम्ही लवकरच इंग्रजी बोलत असाल. You will be speaking English very soon. माझी आई उद्या काम करणार नाही. My mother won't be
तो आज क्लासला येणार नाही. He won't be coming to the class today. मी इथे बसणार आहे का? Will I be sitting here? तुझी बहीण पार्टीला येणार आहे का? Will your sister be coming to the party? मी उद्या मुंबईला जाईल. I will be going to Mumbai tomorrow. आम्ही आज रात्री निघू. We will be leaving tonight. Hello friends, how are you? I am Suwani. If you like our videos, please like, share and subscribe.